सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी। बायपास शस्त्रक्रिया, एंजिओग्राफी, एंजिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा। MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एंजिओप्लास्टी अगदी मोफत। आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक पासबुक, मोबाईल नंबर, कॅशलेस सेवा उपलब्ध। सुपर स्पेशालिटी लाइफ टाइम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग। रेल्वे टर्मिनस चोरीला गेलं, शोधणारा सुरोग इनाम असे पोस्टर सध्या सावंतवाडीतील महत्त्वाच्या ठिकठिकाणी लागल्याचं पाहायला मिळत आहे। याबाबत अधिक माहिती देत आहेत सावंतवाडीचे करेस्पॉन्डंट विनायक गावस। नमस्कार। सावंतवाडीमध्ये आजवर किंवा गेल्या अनेक वर्षांमध्ये आपण वेगवेगळे बॅनर पाहिलेत, पण ते राजकीय नेत्यांचे स्वागताचे, वाढदिवसाचे असतील किंवा श्रेयवादाचे बॅनर हल्ली खूप आपल्याला जास्त पाहायला मिळतात। पण मी ज्या ठिकाणी उभा आहे हा सावंतवाडी नगर परिषदच्या माध्यमातून सेल्फी पॉईंट म्हणून इथे एक बांधकाम सुरू केलेलं, अद्याप ते काही पूर्ण झालेलं नाही, पण इथे एक बॅनर लावलेला आहे आणि सेल्फी पॉईंटसाठी हा बॅनर लक्षवेधी ठरतोय, लक्ष वेधून घेतोय। हा नेमका बॅनर कुठला आहे हा आपण पाहतोय। मी तुम्हाला तो बॅनर सर्वप्रथम दाखवतोय। तर हा बॅनर आहे सावंतवाडी रेल्वे टर्मिनस संदर्भातला। सावंतवाडी रेल्वे स्टेशन व बस स्थानक म्हणजे लोकांच्या भावनांशी खेळ असल्याची खंत जी आहे ही या बॅनरच्या माध्यमातून एका त्रस्त सावंतवाडीकरांनं व्यक्त केलेली आपल्याला पाहायला मिळते। सावंतवाडी बस स्थानकाचा फोटो असेल, सावंतवाडी रेल्वे स्थानकाचा फोटो असेल, हा आपल्याला या बॅनरवर पाहायला मिळतोय। त्याचबरोबर सावंतवाडी टर्मिनस म्हणजे धावणाऱ्या रेल्वे पाहण्यासाठी असलेली नयनरम्य जागा असं जे मतप्रदर्शन आहे ते एका सावंतवाडीकरांना या ठिकाणी करत राजकारण्यांनो जागे व्हा असं आवाहन जे आहे ते झोपी गेलेल्या राजकारण्यांना कदाचित केल्याचं यातून दिसतंय। तर नांदगाव 24 तासाच्या आत सावंतवाडीला 12 वर्ष वाट असा प्रश्न इथे विचारलाय। तर रेल्वे टर्मिनस चोरीस मिळाल्यास रोख इनाम ही एक ऑफर सावंतवाडीकरांना ठेवलेली आहे। नक्कीच हा एक बॅनर सावंतवाडीतला लक्षवेधी ठरतो। असाच बॅनर सावंतवाडीत अजून एका ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय, गांधी चौकामध्ये। तर आज रविवारचा दिवस आहे, सुट्टीचा दिवस आहे, पण चर्चेत मात्र हा बॅनर आहे। वर लिहिलं आहे सावंतवाडीचा वाली कोण। त्याच्यामुळे आजच्या दिवसातला हा एक खूप चर्चेतला असा बॅनर आहे, कारण पाहिलं तर गेली अनेक वर्ष सावंतवाडी टर्मिनसचा जो प्रश्न आहे तो प्रलंबित आहे। फेज 1चं काम सावंतवाडी टर्मिनसचं झालं आहे, पण फेज 2चं काम अद्याप झालेलं नाही आहे। आणि हे पाहत असता किंवा हल्लीच पाहिलं 2 दिवसापूर्वी आमच्या कोकणचे नेते आणि केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी रेल्वे मंत्र्यांची भेट घेतल्यानंतर नांदगावमध्ये लगेचच स्थानक ज्या एक्सप्रेस आहेत त्यांना तिथे थांबा मिळाला, परंतु सावंतवाडी टर्मिनल्सचा प्रश्न अद्याप मार्गी लागत नाही आहे। सावंतवाडीकरांवर जे सावंतवाडीतनं प्रवास करतायत रेल्वेचा त्यांच्यावर वारंवार अन्याय होतो। त्यामुळे सावंतवाडी रेल्वे टर्मिनस हरवलं आहे अशा पद्धतीचंच बॅनर इथे एका त्रस्त सावंतवाडीकरांनं लावला आहे। या माध्यमातून सांगायचं झालं तर सावंतवाडी टर्मिनस किंवा सावंतवाडी रेल्वे स्थानकावर टर्मिनस तर आमचीच गोष्ट राहिली आहे, पण ज्या गाड्या थांबत आहेत दिवसाला त्याच 9पेक्षा कमी आहेत। त्याच्यामुळे ज्या मार्गावरनं 100हून अधिक गाड्या जातात तिथे फक्त 9च गाड्या थांबत आहेत। तर जवळ असणाऱ्या कुडाळ, कणकवली या तालुक्यांना 25हून अधिक रेल्वे गाड्यांना थांबा आहे, एक्सप्रेसनं थांबा आहे। हे पाहता कुठेतरी सावंतवाडीकरांवर हा होणारा अन्याय आहे आणि सावंतवाडी टर्मिनल जर झालं तर हा अन्याय दूर होऊ शकतो अशी भावना सावंतवाडीकरांची आहे। पण ना कोण सावंतवाडी टर्मिनल्सच्या त्या पूर्णत्वाबद्दल बोलत आहे किंवा ना अनेक थांबे मिळण्याबद्दल बोलत आहे। त्यामुळे त्रस्त सावंतवाडीकरांना आज शेवटी रेल्वे टर्मिनस हरवलं आहे अशा पद्धतीचा बॅनर लावलेला आहे आणि जो कोण शोधून देईल त्याला इनामसुद्धा त्यांनी या ठिकाणी जाहीर केलेला आहे। त्याच्यामुळे नक्कीच राजकीय नेते मंडळी आता याचा विचार करतील आणि जर ते झोपलेले असतील तर जागे होतील अशासाठी हा बॅनर त्यांनी या ठिकाणी लावलेला आहे। एकंदरीतच पाहिलं तर आता निवडणुकासुद्धा जवळ येतात, लोकसभा, विधानसभा ह्या निवडणुका जवळ येत असताना सावंतवाडीवर जो अन्याय होतो, कारण सावंतवाडीतल्या शहरातलंच जर म्हणायचं झालं तर प्रत्येक नागरिकाला एक्सप्रेसनं जर प्रवास करायचा असेल तर कुडाळची वारी करावी लागते। अर्धा तास बाय रोड हा इथे घालवावा लागतो। एवढंच नाही तर जर ट्रेन लेट झाली किंवा एक्सप्रेसला थोडा लेट झाला
तर जे प्रवासी असतात त्यांच्यासोबत इथले त्यांचे रहिवासी, इथले नागरिक स्थानिक जे असतात ते त्यांना सोडायला जातात आणि तासनतास तिथे डास मारण्यापलीकडे त्यांच्या हातात काही राहत नाही, किंवा ज्याची खाजगी गाडी आहे, खाजगी वाहनं आहेत, त्यांना ते सोयीस्कर ठरतं. पण जे सरकारी गाडीतनं आलेत, जे रिक्षानं आलेत किंवा अन्य मार्गाने आलेत, त्यांना मात्र नाहक त्रास हा सहन करावा लागतो. त्याच्यामुळे सावंतवाडी रेल्वे टर्मिनल्स व्हावं, सावंतवाडीत रेल्वे गाड्यांना थांबा मिळावा, अशा पद्धतीची मागणी गेली अनेक वर्ष इथले नागरिक करत आहेत, लोक करत आहेत. पण त्याच्याकडे होणारा दुर्लक्ष पाहता आज अखेर या सेल्फी पॉईंटवर हा बॅनर लावायची वेळ ही सावंतवाडीकरांवर आली आहे. ही दुर्दैवी वेळ खरं तर म्हटलं पाहिजे सावंतवाडीकरांवर आलेली आहे. कारण अशा पद्धतीचा बॅनर लावणं एवढंच नाही तर सावंतवाडी बसताना, कारण प्रवाशांच्या दृष्टीने जो हाल प्रवाशांचे होत आहेत तेच इथे मांडण्याचा या बॅनरमधनं प्रयत्न केलेला आपल्याला दिसतोय. सावंतवाडी बसस्थानकाबद्दल बोलायचं झालं तर बसस्थानकावर झालेली अवस्था, तिथले खड्डे असतील, तिथल्या प्रवाशांना न मिळणाऱ्या सोयी असतील, अगदी तळ्याचं साम्राज्य निर्माण झालं आहे, याकडे कोणाचं लक्ष नाही आहे. त्यामुळे जे प्रवासी आहेत, ज्या प्रवाशांच्या हितासाठी रेल्वे असेल, ST असेल, हे विभाग, ही डिपार्टमेंट काम करतात, पण त्यांना सोयी देण्यासाठी, त्यांचं हित जपण्यासाठी काही ठिकाणी ही मंडळी काम करत नसल्याचं दिसून येते. त्याच्यामुळे अशा पद्धतीची बॅनर लावायची वेळ ही एका सावंतवाडीकरांवर आलेली आहे. निदान जी नेते मंडळी श्रेयवादाचे बॅनर याच शहरात, याच ठिकाणी लावतात, आज सेल्फी पॉईंटवर लावलेला हा बॅनर त्यांनी पाहावा आणि या बॅनरमधनं जी सावंतवाडीकराची तळमळ आहे, जी सावंतवाडीकरांनी त्रस्त होऊन जी व्यक्त केलेली भावना आहे, त्या भावनेचा विचार करून समस्त सावंतवाडीकरांची भावना लक्षात घेत हे जे दोन्ही प्रश्न आहेत, जो रेल्वे टर्मिनलचा प्रश्न असेल किंवा रेल्वे गाड्यांना थांबा मिळण्याचा प्रश्न असेल किंवा सावंतवाडी बसस्थानकावर प्रवाशांची होणारी हेळसांड असेल, हे प्रश्न तात्काळ सोडवणं आवश्यक आहे. कारण आज पाहिलं तर इथले बहुतांश आमदार, खासदार हे सत्तेत आहेत. भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असतील, यांचे हे आमदार खासदार आहेत आणि सत्तेत असणारे हे आमदार खासदार आहेत. त्याच्यामुळे कोकणवासीय म्हणून किंवा सावंतवाडीकरून म्हणून सावंतवाडीतल्या किंवा कोकणच्या ह्या सुपुत्रांकडनं सावंतवाडीकरांच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत. त्यामुळे त्या अपेक्षा त्यांनी निवडणुकांच्या आधी पूर्ण कराव्यात अशीच आशा या निमित्तानं व्यक्त होतं आणि त्याच्यासाठीच कदाचित हा बॅनर या सेल्फी पॉईंटवर लावलेला आहे. विनायक गावस, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.